बट बी ग्रीन तुमची ही मदत करपाक आमी आज आसा वाळपय नानूस गांवांत अखिल विश्व जय श्रीराम गो संवर्धन केंद्रान. ह्या फावट लेट्स गो ग्रीन फॉर दिस दिवाली. सो आमच्या बरोबर आसा साधना जोशी. नमस्कार. सो तुम्ही आज आम्हाला काय दाखवणार आहे, म्हणजे जे दिवाळीला आम्हाला मदत होईल की इको फ्रेंडली पद्धतीने दिवाळी सेलिब्रेट करायला. नमस्कार. आज आपण जे बघणार आहोत, जे तुमचं आपण सगळ्यांसमोर इको फ्रेंडली दिवाळीचं टार्गेट ठरवलं आहे, तर त्याप्रमाणे आज आपण ज्या पणत्या आहेत, दिवाळीचं मुख्य आपलं आकर्षण सगळ्यांचं, आणि ज्या दिव्यांच्या अंधकाराने आपण उजेडाकडे नेणारी आपली जी दिवाळी खूप आनंदाने साजरी करणार आहोत, असे हे दिवे आज आपण एका वेगळ्या पद्धतीने आपण सगळ्यांसमोर दाखवणार आहोत. पेण्यांसारखंच पणत्या बनवायला आज आपण इथे शिकणार आहोत. मग हे पणत्या आता कशा तयार करतात तुम्ही? याचं मूळ जी संकल्पना आहे तर ती आपण हरिद्वार येथील परमपूज्य पंडित श्रीराम शर्मा आचार्य हे आपले गुरुदेव गायत्री परिवारचे, तर या गायत्री परिवारच्या अवलखेडा या भागामध्ये आम्ही हे प्रशिक्षण पहिल्यांदा घेतलं, आणि ही संकल्पना आपण आपल्या गोव्यात पण आणावी आणि इको फ्रेंडली दिवाळी साजरी करता सगळ्यांना यावी याच्यासाठी म्हणून आम्ही ही इथे सुरुवात केली. त्यानंतरही त्याचा उपयोग म्हणजे परत या शेणाची पणती जळल्यानंतर ती जी राख तयार होते, तर ही आपली फुलझाडं आहेत किंवा आपण कुंडीमध्ये वेगवेगळी फळझाडं तयार करतो आहे, तर त्या सगळ्यासाठी खत म्हणून या पणत्यांची जी राख राहते तर त्या राखेचा पण आपणाला उपयोग होतो. म्हणजे यासाठी आपण हे साहित्य घेतलं आहे. यामध्ये आपण देशी गाईचं शेण ह्या प्रमुख घटक आहे, त्याबरोबरच थोडंसं तेल साच्यांना लावण्यापुरतं, आणि त्यानंतर बाइंडिंगसाठी थोडासा हाताला लावायला आपण मैदा घेतो. तो त्यामध्ये जास्त मिक्स करावं लागत नाही, फक्त बाइंडिंगसाठी आपण थोडासा हा मैदा घेतो. त्यानंतर अशा पद्धतीचे साचे पुण्यावरून आपण हे आणले, तर बाजारामध्ये हे साचे पणत्यांचे उपलब्ध असतात. जे देशी गाईचं शेण आपण खास करून का वापरलं आहे, तर देशी गाईच्या शेणामध्ये त्याची तुम्ही उदबत्ती तयार करा किंवा यज्ञामध्ये देशी गाईच्या शेण्या वापरा, तर ह्याचं वैशिष्ट्य आहे की ही शेणी जळल्यानंतर त्यातनं ऑक्सिजनचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढतं, आणि इतर कोणत्याही जेव्हा आपण जाळतो, बाजारातल्या वेगवेगळ्या उदबत्त्या जाळतो किंवा धूपबत्त्या जाळतो, यामधून काय होतं तर इतर वायू तयार होतात जे आपल्या श्वासाला घातक असतात. पण याविरुद्ध अगदी आपल्या संपूर्ण शरीराला पोषक असा जो ऑक्सिजन वायू आहे तो ह्या शेणातनं निर्माण होत असतो, आणि ते जाळल्यावर निर्माण होतो. ह्या शेणाचं वैशिष्ट्य आहे का, म्हणजे फक्त दिवाळीपुरती पणती न होता हे आपल्या म्हणजे आरोग्यासाठी पण चांगलं आहे, आणि ती पणती जळून झाल्यावर त्याची जी राख होते त्याच्यापासून निसर्गालाही त्याचा फायदा होतो. तर मला एक सांगा, आता गोव्यात हा एकच केंद्र आहे ज्या या पणत्या करतो की असे अजून काही केंद्र आहेत? नाही, आमच्या इथे अनेक जणांनी ट्रेनिंग घेऊन गेलेले आहे. यामध्ये शिकेरीची पण गोशाळा आहे किंवा वैयक्तिक अनेक इथले जे शेतकरी वर्ग आहे, त्या शेतकरी वर्गाच्या ज्या महिला आहेत त्या घरी बसून गृहोद्योग म्हणून सुद्धा हे इथे ट्रेनिंग घेऊन त्यांनी आपापला चालू केलेला आहे, आणि त्याही संपूर्ण गोव्यामध्ये हा व्यवसाय म्हणून आज गृहोद्योग म्हणूनही त्या करतायत. आता ही पणती तुम्ही करतात ना, हे करायला किती टाईम लागतो तुम्हाला? फार वेळ लागत नाही. आपल्याकडे शेण आणि पीठ उपलब्ध असल्यामुळे आपण अगदी अवघ्या 5 ते 10 मिनिटामध्ये साच्यामध्ये मिक्स करून आपण ते करू शकतो. काही क्षणातच ही तयार होते. आता कमी कालावधीत जास्त नफा देणारा हा भाग आहे. जवळजवळ आज बाजारात त्याची किंमत 5 रुपयाने एक अशी ही पणती जाते. मग त्यामुळे आपल्या ज्या महिला आहेत त्यांना गृहोद्योग म्हणून हे जर करावं असं वाटलं तर खूपच चांगलं आहे की त्यांचं अर्थार्जन पण त्यांना होईल आणि इकडे गोमातेची सेवा पण होईल. असं दोन्ही उद्देश एकाच ह्याच्यातनं साध्य करणारा असा हा व्यवसाय पण आहे. तुम्ही जो आता एक प्रकारची गोसेवा म्हणा किंवा काही जणांना हा व्यवसाय ह्या दृष्टिकोनातनं जर आपण बघितलं तर मग तुम्हाला या व्यवसाय करतेवेळी किंवा ही सेवा करतेवेळी तुम्हाला काही त्रास होतो, म्हणजे काही तुम्हाला अडथळे येतात का? अडथळ्यांचा एकच भाग की निसर्गाची कृपा आपल्यावर असावी लागते. यामध्ये प्रामुख्याने पावसाळी वातावरण, जसं की यावर्षी आपणाला अजूनही करू शकत नाही आहोत आपण नवीन पणत्या, त्या कारण सतत येणारा पाऊस हे एकच आपणाला अडथळा यामध्ये येतो. मग तुम्ही ह्या पणत्या आहेत त्या कशा प्रकारे असं मार्केटिंग करतात की अशी लोक आहेत की जी इकडे येऊन नेतात?
आता आपल्या गोशाळेचं कसं खूप ठिकाणी नाव झालेलं आहे, त्यामुळे गोसेवेचं ज्यांना आवड आहे तर ते इथे गोशाळा बघायला येतात, तर त्याच वेळेला ते खरेदी करून घेऊन जातात आणि आपापले कोणी मित्र आहेत किंवा नातेवाईक आहेत तर त्यांना त्याचा प्रसार ते आपणच करतात. त्यामुळे जास्तीत जास्त आपलं सध्या जे मार्केटिंग आहे तर गोशाळा जे बघायला येणारे गोप्रेमी आहेत तर त्या माध्यमातून चालू आहे. तर या व्यतिरिक्त अजून आम्हाला मार्केटिंगसाठी जावं लागलं नाही आहे आणि श्रीकृष्णाने त्यासाठी अवतार घेतलेला आहे खास गोसेवा करण्यासाठी. मग तेच व्रत आपण आपल्या ह्या सणाच्या माध्यमातून प्रत्येकाकडे अंगीकारावं यासाठी आपण अशा पद्धतीने विविध माध्यमातून गोसंवर्धन केंद्राकडे येऊन हे प्रशिक्षण घ्यावं आणि आपलंही जीवन उज्ज्वल बनवावं असाच उद्देश या गोसंवर्धन केंद्राचा आहे. सो आमच्या या दिवाळी स्पेशलान आमच्याकडे आशिल्ली ही एक खासा स्वामिनी फक्त ह्या दिवाळेक पणट्यो पेटोवपाच्यो न्हू, तर निसर्गा खातीर आपली एक सेवा, ती मागीर गो सेवा आसूं किंवा तिणें सांगल्या प्रमाणे तो जो गोबर उरता तो तुमी झाडांक घालूं शकता. सो त्या नजरेंतल्यान ही दिवाळी बऱ्या तरेन सेलिब्रेट करा. ओंकार फळारी बरोबर अपर्णा बडिगर, प्रुडंटा खातीर.